रात्रीचा खोकला रात्री जास्त होतोय. तर याच्या कारणांमध्ये मुख्यत्वे अस्थमा, त्यानंतर ॲसिडचं रिफ्लक्स किंवा ॲलर्जी यामुळे होऊ शकतं. हे रात्री लंग्स आणि श्वासनलिका जास्त सेन्सिटिव्ह होतात, त्यामुळे अस्थमामध्ये खोकला वाढू शकतो. ॲसिड रिफ्लक्समध्ये जठरातलं ॲसिड अन्ननलिकेतून घशामध्ये येतं झोपेमध्ये आणि त्यामुळे खोकला. तर ॲलर्जीमध्ये बेडरूममधल्या धुळीमुळे रात्री खोकला येतो. डॉक्टरांकडून टेस्ट करून प्रॉपर कारण शोधणं महत्त्वाचं आहे. नाईट टाईम कफला इग्नोर करू नका. कारण कळालं की ट्रीटमेंट सोपी आहे. प्लीज सबस्क्राईब टू माय चॅनल.